नमस्कार, मी ऋतुजा. स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण एक स्पेशल खानदेशी रेसिपी पाहतोय. त्याला तिकडे रस्सा पाटोडी असं म्हणतात आणि काही ठिकाणी त्याला मासवडी असंही म्हणतात. तर ही पारंपरिक रेसिपी आहे जी माझ्या सासूबाई अतिशय उत्तम बनवतात. तर आज आपण पाहणार आहोत की रस्सा पाटोडी किंवा मासवडी कशी बनवायची. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल, कारण कधीतरी तुम्हाला जर व्हेज आणि मस्त असं चमचमीत असं कॉम्बिनेशन खायची जर इच्छा झाली असेल तर तुम्ही ही रस्सा पाटोडी नक्की ट्राय करून बघा. तर तेची चटणी बनवते. त्यासाठी आपण तीळ भाजून घेतले. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, नंतर आपला जो पोहे खायचा चमचा असतो तेवढं तिखट, मीठ चवीनुसार, आणि हे सगळं आपण बारीक असं वाटून घेणार आहोत आणि तिळीची चटणी करणार आहोत. अशा पद्धतीने आपण ही चटणी करून घेतलेली आहे तिळीची. आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर आहे, कारण आपण आता जे मासवडी बनवतोय खानदेशी पद्धतीची, तर त्यासाठी लागणारे जे रस्स्यासाठी लागणारं जे काही वाटण असतं पारंपरिक पद्धतीने ते आपण तयार करतोय. तर आता आपण पाहूया की काय काय त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पहिला तर 2 चमचे गहू घेतले, तांदूळ 2 चमचे, कोणतेही घेऊ शकता तुम्ही. इथे मी इंद्रायणी घेतला. ॲक्च्युली ही रेसिपी मम्मी करतायत आणि मी सांगते. ही तुरीची डाळ आहे 2 चमचे, कारण माझ्यापेक्षा जास्त छान त्या बनवतात. मी अजून बनवली नाही आहे. ही चण्याची ना, 2 चमचे चण्याची डाळ आणि 2 चमचे मुगाची डाळ. हे असं डाळी आणि गहू तांदूळ हे सगळं वापरून आपण ते वाटण तयार करणार आहोत. तेल टाकलं आपण 1-2 चमचे आणि त्या तेलावरती छानपैकी परतून घेतो. आता काही ठिकाणी याला पाटोडी म्हणतात, काही ठिकाणी रस्सा पाटोडी म्हणतात, खानदेशामध्ये याला मासवडी म्हणतात आणि ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. माझ्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी शिकवली आणि आत्ता मी त्यांच्याकडून शिकते. तर मी रस्सा पाटोडी म्हणजे जी मासवडी आहे ती आधीसुद्धा खाल्ली होती, पण अशा पद्धतीची नव्हती खाल्ली. सो खूप छान रेसिपी आहे. हे आपण 4 ते 5 जणांसाठी एवढं वाटण पुरेसं होतं. तांबूस कलर येईपर्यंत. हां, तांबूस कलर म्हणजे थोडंसं त्याला तांबूस कलर येईपर्यंतच फ्राय करायचं आहे ते. व्यक्तींना पुरेसं म्हणजे हे वाटण म्हणजे आता घरातले समजा 4-5 व्यक्तींसाठी तुम्हाला रस्सा बनवायचा असेल पाटोडीचा किंवा मासवडीचा, तर तुम्ही ह्या प्रमाणात हे सगळे डाळी आणि तांदूळ गहू घेऊ शकता. आणि मग त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हालाही समजेलच की किती घ्यावं आणि किती नाही. तर नक्कीच छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा ट्राय करून बघा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि खाल्ल्यानंतर मला जरूर कळवा. तर तुम्ही आता बघू शकता साधारणतः 5 मिनटं झालेत आपण हे परततो आणि अशा पद्धतीने त्याला थोडा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे थंड करून घेणार आहोत आणि मग हे बारीक वाटण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आणि हे थंड होईपर्यंत आता आपण जो स्टफिंगसाठी जे काही सारण असतं त्याच्यासाठी लागणारा जो कांदा असतो तो आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आपण जे वाटण थंड करायला ठेवलं आहे तीच कढई आपण घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल आहेच, तर त्याच तेलावरती आपण कांद्याचा किस करून घेतला आहे आणि तो कांदा आपण भाजणार आहोत. साधारण 3 कांदे घेतले आहेत मिडियम साईजचे आणि तो कांदा आहे तो व्यवस्थित पाणी काढून घेतलं आहे त्या कांद्यातलं. पण ते पाणी फेकून जायचं नाही आहे. ते पाणी तुम्ही काढून घेतानाच एका छोट्या पातेल्यात वगैरे काढून घ्या. ते तुम्ही रस्सामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा जे वाटण करणार आहोत त्याच्यातही तुम्ही ते टाकू शकता. याला सुद्धा आपण नॉर्मली जसं कांदा भाजतो व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत, तसाच हा भाजायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होतोय, तांबूस होत चाललाय कलर. अजून थोडा ब्राऊन झाला की तो पूर्णपणे स्टफिंगसाठी रेडी असेल. आता याच्यामध्ये खूप सारं साहित्य आहे, खूप सारी तयारी आहे. तर आता फारसा काही वेळ नसतो बऱ्याच जणांकडे,
तर तुम्ही म्हणाल की एवढी तयारी कधी करायची, तर तुम्ही आदल्या दिवशी हे स्टफिंगचं जे सारण आहे ते किंवा वाटणासाठी जे आपण बनवलं होतं ते सगळं तुम्ही आधीच करून ठेवू शकता आदल्या दिवशी. आणि मग तुम्ही उरलेलं जे काही बाकीचं प्रोसेस आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी बनवणार आहात त्या दिवशी केलं तरीही चालतं. आता हा कांदा आपला फ्राय झालेला आहे, पण गॅस बंद केला आहे आणि आता थंड करून घ्यायचा आहे आणि मग हे आपण काढून घेणार आहोत. तर जे आपण डाळी वगैरे होत्या भाजलेल्या त्या थंड झाल्या तर आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकलेलं आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे जिरं, 2 चमचे तिखट, थोडीशी तिखटच छान लागते, 1 मोठा पोहे खायचा चमचा साधारणतः गरम मसाला, 1 इंच आल्याची तुकडी. आता हे सगळं आपण वाटून घेणार आहोत पाणी टाकून ना. हां, पाणी टाकून वाटा किंवा मगाशी कसं सांगितलं की कांद्याचं जे पाणी काढलेलं आहे आपण ते टाकून जरी वाटलं तरीही चालतं. आधी कोरडं फिरवून घ्यायचं. हां, आधी एकदा कोरडं फिरवायचं आणि मग त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आणि मग हे पूर्णपणे बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. तर ते वाटण आपण जेवढं बारीक फिरवता येईल कोरडं तेवढं फिरवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण कांद्याचं पाणी होतं ते टाकायचं आणि जे काही कांदा किसताना थोडेफार म्हणजे जे तुकडे राहिले होते ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे आता आपण एकदम बारीक पेस्ट जसं आपण मसाला तयार करतो रश्श्यासाठी अशा पद्धतीने फिरवून घेणार आहे. रश्श्यासाठी हे वाटण एकदम बारीक असं वाटून तयार आहे. आता आपण इथे गॅसवर कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं फोडणीसाठी जेवढं तेल लागतं तेवढं तेल घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहोत. ओवा यासाठी कारण आपण बेसनचं पीठ पासून आपण मासवडी करतो तर ते पचण्यासाठी आपण जेव्हा आपण बेसनचा कोणताही पदार्थ करतो त्याच्यामध्ये ओवा हा आपण टाकतो. सो म्हणून आपण फोडणीमध्ये ओवा टाकला आहे, थोडीशी हळद आणि चवीनुसार तिखट. तिखट आपण म्हणजे तुम्हाला जर जास्त आवडत असेल तिखट मासवडी तर तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपण त्या वाटणमध्ये तिखट जास्ती वापरले. बरोबर. हां, वाटणामध्ये आपण तिखट मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडं प्रमाणात. आणि आता आपण एका बाउलने पाणी मोजून घेतोय म्हणजे साधारण आता दीड बाउल पाणी साधारणतः आपण याच्यात टाकलेलं आहे. आता याचं प्रमाण म्हणजे इथे हाच बाउल सेम 2 बाउल बेसन आणि 1 बाउल आपलं गव्हाचं पीठ म्हणजे 3 वाट्या पीठ आहे तर 1.5 वाटी पाणी अशा प्रमाणात आपण ते घेरण्यासाठी आपण या पाण्याचा वापर करणार. चवीनुसार मीठ. आणि याला चांगली उकळी काढायची. ह्या पाण्याला चांगली उकळी काढायची आणि मग त्याच्यामध्ये ते पीठ आपण घेरून घेणार. पाण्याला तर छान उकळी आलेली आहे. तर एक पारंपरिक पद्धत आहे म्हणजे लाटण्याने पीठ घेरलं जातं. तर आता ते तुम्ही ते सुद्धा बघून घ्या. हे दोन वाटी बेसन साधारणतः आपण याच्यामध्ये मिक्स केलं आणि हे गव्हाचं पीठ. याला आता अशा पद्धतीने गॅस बारीक करून घेरून घेणार आहेत. याला घेरणे असं म्हणतात पारंपरिक भाषेमध्ये. अशा पद्धतीने ते पाणी आणि सगळे पीठ आणि हळद मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग हे असं मळायचं असं ना थोडंसं कोमट झालं. पुढची प्रोसेस आता वापरून घ्यायची 5 मिनिटं झाकण नीट एकजीव करून झाकण ठेवायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पण त्या लाटण्याने का गिरतात? गाठी पडू नये म्हणून. अच्छा, गोळी अशी. हां, बेसन पिठाची. ओके. म्हणजे मलाही माहीत नव्हतं म्हणून मी विचारलं. टिप्स. हां, तेच. तर हे मला म्हणजे ॲक्च्युली कन्फ्युजन झालं की लाटण्यानंतर परत चमचा पण आहे तर काय कारण आहे. तर लाटण्यामुळे गाठी पडत नाही. सो जेव्हा पण पाणी मिक्स होईपर्यंत लाटण्याने ते घेरायचं आणि मग चमच्याने मिक्स करायचं आणि 5 मिनिटं अशा पद्धतीने लो फ्लेमवरती 2-3 मिनिटं ना हां अशी वाफ काढून घ्यायची. आता आपण 1-2 मिनिटांनी ते झाकण काढलंय आणि परत एकदा ते परतून घेतोय. वाफ छान आली.
परत एक वाफ येऊ दे. नरम थोडंसं मऊसूर पीठ झालंय आपलं. वाफ आली आहे त्याला. तर पुन्हा एकदा झाकण ठेवून अजून 2-3 मिनिटं वाफ काढून घेणार. आता आपण झाकण काढतोय. छानपैकी पिठाला वाफ आली आहे. आता आपण गॅस बंद करून ते थोडंसं थंड करून घेणार आहोत. तर आपण घेरलेलं पीठ थंड करून घेईपर्यंत आपण जे स्टफिंग आहे ते रेडी करतोय. त्यासाठी आता आपण याच्यामध्ये भांड्यामध्ये तिळीची चटणी काढून घेतोय. आणि त्यानंतर हा भाजलेला कांदा जो आपण एकदम ब्राऊन होईपर्यंत कांदा किसल्यानंतर तो घेतला होता भाजून. नंतर खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, सुक्या खोबऱ्याचा किस. आणि कोथिंबीर. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं कोरडंच ठेवायचं नाही सारण. अच्छा. म्हणजे मिक्स करून हे कोरडं सारण आपण त्याच्यामध्ये भरणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही काही तेल पाणी काहीच टाकायचं नाही आहे. तिखट मीठसुद्धा नाही, कारण की ते चटणीमध्ये आहे. हा, तुम्हाला जर हवं असेल अजून स्पायसी करायचं असेल सारणसुद्धा तर कदाचित तुम्ही थोडंफार टाकू शकता, आवडत असेल तर. पण मला वाटतं की हे आता व्यवस्थित छान स्टफिंग तयार झालेलं आहे. तर तेलाचा हात लावून वडीसाठीचं जे काही पीठ तयार करत होतो मासवडीसाठी, तर ते थोडंसं गरम असतानाच मळायचं आहे ना. म्हणजे एकदम थंड झाल्यावर नाही मळायचं, थोडं गरम असतानाच त्याला मळावं लागतं. पोलपाटला आपण आता तेल लावून घेतो आहे छानपैकी, जेणेकरून पीठ चिकटू नये. आणि त्याच्यावरती जे आपण पीठ मळून घेतलं होतं मगाशी वाफवलेलं, त्यातला एक गोळा घेतला आहे. तो छानपैकी पुन्हा एकदा असा रगडून घ्यायचा. आणि लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं थोडंसं. आणि आता हे आपण लाटायचं. असं जाडसर लाटून घेतलं आपण. म्हणजे भाकरी जसं आपण करतो ना, मीडियम थोडी याची साईजची. आणि त्याच्यावरती आता आपण हे सारण टाकतोय. सारण खूप छान प्रकारे आणि व्यवस्थित प्रमाणात टाकायचं, कारण त्याचीच ती एक टेस्ट असते मासवडीला. आणि अशा पद्धतीने त्याला फोल्ड करायचं. आणि तुमच्याकडे समजा काही कटर असेल किंवा सुरी असेल त्याने आता याच्या आपण वड्या करणार आहोत. आणि त्या वड्या व्यवस्थित आपण दाबून घेणार आहोत. त्याचं स्टफिंग वगैरे अगदीच बाहेर येऊ नये म्हणून अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या वड्या बनवून घेऊ. आणि त्याच्यानंतर आपण रस्सा करणार आहोत. तर आपण मासवडीचा रस्सा तयार करतोय, त्याच्यासाठी फोडणी करतोय. तर एका पातेल्यात आपण तेल घेतलंय. तेल असं थोडं व्यवस्थित. आणि मासवडी ही छान अशी थोडी चमचमीत अशी खायला छान लागते. मोहरी आपण टाकली आहे फोडणी. त्यानंतर जिरं, हळद, धणे, आपण जे वाटण तयार केलं होतं त्यात आपण तिखट मसाला वगैरे सगळं टाकलंय, म्हणून आपण याच्यात फक्त हळद आणि धने टाकलं. ते पाणी थोडंसं गरम होत आलं की त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण आहे काल केलेलं याच्यात आता थोडंसं नंतर पाणी मिक्स करायचं. घट्ट केलेलं होतं ते त्यात थोडं पाणी मिक्स करून थोडं पातळ केलं आणि मग ते आपण याच्यामध्ये मिक्स करतोय. अशा पद्धतीने हा मासवडीचा रस्सा असतो स्पेशल. गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करा. पाण्याचं काही असं प्रमाण नाही आहे, त्याची टाकायचं. घट्ट हवं, पातळ हवं,
ज्या काही डाळी गहू वगैरे आहे ते आपण वाटून घेतलेत आणि म्हणजे रश्श्याला घट्टपणा येतो. आता आपण त्याच्यामध्ये चिंच टाकतोय एवढी साधारण, आणि आता हे गोड. आता आमच्याकडे टाकतात कारण सगळ्यांना आंबट गोड तिखट अशी चव आवडते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गूळ आणि चिंच स्किप करू शकता, फक्त तिखट रस्सा सुद्धा बनवू शकता. पण नक्कीच तुम्ही चिंच आणि गुळाचा वापर करून बघा, अजून छान टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ, आणि छानपैकी आपण उकळून घेणार आहोत. असं उकळ काढून घ्यायची त्याला, आणि उकळताना जर तुम्हाला वाटलं की रस्सा खूप घट्ट होतो तर तुम्ही पाणी टाकू शकता, आणि इकडून शेवटून मग तुम्ही वरून छानपैकी मस्त कोथिंबीर टाकू शकता. मग आपला रस्सा खाण्यासाठी सुद्धा तयार होईल. छानपैकी उकळी येते आपल्या रश्श्याला. एक साधारण 5-10 मिनिटं उकळी आली की तयार झाला, कारण की बरोबर ते वाटणामध्ये आपण सगळे भाजलेले डाळी वगैरे टाकले, त्याच्यामुळे जास्त ते शिजवायची गरज नाही लागत. म्हणजे छानपैकी उकळी आली, गूळ वगैरे त्याच्यामध्ये मिक्स झाला, एक 5-7 मिनिटात उकळी येते छान, आणि आपला हा रस्सा तयार झाला आहे. आता आपण त्याच्यावरती छानपैकी भरपूर अशी कोथिंबीर टाकतोय. कोथिंबीर टाकल्यानंतर 1-2 मिनिटं उकळू देऊया.